नमस्कार, मी स्वामिनी आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते। काही दिवसांपूर्वी दिवाळीसाठी मी फोटोशूट केलं होतं आणि तो अख्खा दिवस मी तुमच्या सगळ्यांसाठी व्लॉग केलाय। सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा फोटोशूट असतं तेव्हा मी आधी सगळ्या गोष्टी एका टेबलवरती काढून ठेवते। इकडे हे काही ट्रायपॉड्स आहेत, त्यानंतर रिंग लाईट आहे, हा एक एक्स्ट्रा लाईट आहे, त्यानंतर सगळे चार्जर्स, सगळ्या वायर्स, फोन आहे, इकडे सगळ्या मेकअपच्या गोष्टी आहेत। ही सगळी मेकअप प्रोडक्ट्स माझ्या बहिणीची आहेत आणि ती आज माझा मेकअप करणार आहे। या सगळ्या गोष्टी इकडे काढून ठेवल्या, त्याच्यामध्ये ब्रशेस आहेत। नंतर आजच्या माझ्या आउटफिटची जी सगळी ज्वेलरी आहे ती मी ठेवलेली आहे। खरं तर मागच्याच वर्षी ही मी ज्वेलरी घेतलेली आहे, पण फायनली आता या फोटोशूटसाठी मी याचा वापर करणार आहे। पहिल्यांदा अर्थात मेकअप करायचा होता, त्यामुळे मोहिनीने सगळी प्रोडक्ट्स सेट केली आणि आम्ही मेकअपला सुरुवात केली। तुमच्या सगळ्यांसाठी माझा मेकअप करताना मी छान टाइम लॅप्स घेतलेला आहे, तुम्ही हे टाइम लॅप्स आता एन्जॉय करा। फोटोज काढले। 2 hours later आणि फायनली फोटोशूट झालं आणि माझ्या स्टुडिओची ही अशी अवस्था होती। लगेचच आम्ही सगळा स्टुडिओ आवरायला सुरुवात केली। तर अशा पद्धतीने फोटोशूटचा जो माझा दिवस होता तो प्रचंड छान गेला। दिवाळीसाठी म्हणून हा फोटोशूट मी केलेला होता। तर आजच्या फोटोशूटमध्ये जे फोटोज आम्ही क्लिक केले त्यातले काही फोटोज आपण बघूयात। अजून भरपूर फोटोजसाठी माझ्या इंस्टाग्रामवरती मला फॉलो करायला विसरू नका। माझं इंस्टाग्रामचं हँडल @संगीतमयस्वामिनी। आय होप की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल। व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि स्वामिनी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। टिल देन, बाय बाय।